कोल्ड्रिफ्ट कंपनीचा मालक रंगनाथनला ताब्यात घेण्यात आलाय आणि कोल्ड्रिफ्ट कफ सिरपमुळे 24 लहान मुलांचा धक्कादायकरित्या मृत्यू झाला होता। चौकशीनंतर आता रंगनाथन गोविंदनला अटक होण्याची शक्यता आहे। मध्य प्रदेश पोलिसांनी तामिळनाडूमध्ये कारवाई केलेली आहे। या संदर्भातली पुढे आणखी एक अपडेट येते ती म्हणजे WHO कडून सुद्धा या संदर्भातली आता दखल घेण्यात आली आहे। वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक आरोग्य संघटनेने सुद्धा विषारी कफ सिरप प्रकरणाची आता दखल घेतली आहे आणि केंद्र सरकारकडून या संदर्भातलं स्पष्टीकरण मागितलेलं आहे। निर्यात होणाऱ्या औषधांची गुणवत्ता तपासण्याच्या सूचना केलेल्या आहेत आणि विषारी कफ सिरपमुळे देशामध्ये आतापर्यंत 24 लहान मुलांचा धक्कादायकरित्या मृत्यू झालेला आहे। त्यामुळे आता जागतिक स्तरावर सुद्धा या घटनेची दखल घेतलेली आहे। आता केंद्र सरकारला यावर उत्तर द्यायचं आहे। याच संदर्भात आणखी सविस्तर तपशील जाणून घेऊया। आमच्या प्रतिनिधी उर्वशी खुना थेट दिल्लीमधून आपल्या बरोबर जोडल्या गेल्यात। उर्वशी, 3 महत्त्वाचे अँगल आपण यामध्ये पाहतोय। एकतर WHO ने घेतलेली दखल, केंद्र सरकारला त्यावर उत्तर द्यायचे, रंगनाथन यांना अटक होण्याची शक्यता आहे आणि आणखी काही खोकल्याच्या सिरपसाठीचे औषधं वापरले जातात, त्यात विषारी घटक आढळलेले आहेत, कारवाई होतीये, काय नेमके सगळे तपशील आहेत? नक्कीच आपण बघतो अनुपमा की कशा प्रकाराने जे आज जर बघितलं तर सर्वात पहिले रंगराजन जे आहेत त्यांना अटक करण्यात आलं आहे। रंगराजन यांना जे आहेत थेट तमिळनाडूमधून अटक करण्यात आलं आहे, जिथे त्यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीनंतर त्यांना अटक जे आहे अटक करून पुढे त्यांच्यावरती काय कारवाई होते हे बघणं गरजेचं आहे। बरोबरच महत्त्वाचं म्हणजे हे की कोल्ड्रिफ्ट तर आहेच आणि ते अंडर आहे, त्याचबरोबर 2 दुसऱ्या ज्या औषधी आहेत त्यात पण विषारी जे एक डायथिलीन ग्लायकॉल म्हणून जे एक विषारी पदार्थ आहे ते सापडलं गेलं आहे आणि त्याचमुळे कुठे ना कुठे आपण हे बघतो आहे की त्याच्यावरती पण जी आहे कारवाई सुरू आहेत। वेगळे वेगळे कमिशन आणि वेगळे वेगळे जे ऑथॉरिटीज आहेत ते ॲक्शनच्या अंडर आलेत, मग ते नॅशनल ह्युमन राईट्स कमिशन म्हणा, WHO म्हणा किंवा अन्न आणि औषधाचे जे ॲडमिनिस्ट्रेशन आहे ते म्हणा, तर ते सगळे मिळून जे ॲक्शनवर आहेत। सगळे जे राज्य आहेत म्हणजेच मध्य प्रदेश, राजस्थान आणि महाराष्ट्र सुद्धा, त्या सगळ्यांना अंडर स्कॅनर ठेवलं गेलं आहे, जिथे जिथे हे विक्रेता आहेत आणि त्यात हे औषधी सापडले गेलेत, त्यांना किती साठा जमा झाला आहे किंवा किती साठा आहे त्या सगळ्यांसाठी एक माहिती द्यावी असंही सांगण्यात आलं आहे। आणि बरोबरच हेही सांगण्यात आलं आहे की हे कोणत्याही सेलरला द्यायचं नाहीये, कारण की या विषारी अंडर स्कॅनर या जे पदार्थ आहेत ते विषारी आहेत आणि अंडर स्कॅनर आहेत। खरं तर उर्वशी, याच मुद्द्यावर खरं तर आपण हे आवाहन सुद्धा करू शकतो की अशा प्रकारे जर विषारी घटक असेल किंवा हा जो विशेषतः घटक आहे ते जरूर तपासून पहा। त्यामुळे नागरिकांना हे आवाहन सुद्धा आपण या पार्श्वभूमीवर करूया। जर खोकल्याचं औषध घेत असाल, कफ सिरप घेत असाल तर सतर्कता बाळगा। काय नेमका त्यातला कंटेंट आहे या संदर्भात तुम्ही सुद्धा तितकंच सतर्क राहणं गरजेचं आहे। उर्वशी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी। उर्वशी खुना आमच्या प्रतिनिधी दिल्लीतून आपल्या बरोबर होत्या।